श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही शिमला मिरची पाव किलो आहे, कापून ठेवली आहे बारीक करून. ही थोडीशी हळद, आडवा चिरलेला कांदा, लाल तिखट, मोहरी, जिरं, कढीपत्ता, ओलं खोबरं, चवीसाठी मीठ आणि चवीसाठी साखर. आज तुम्हाला माझा व्हिडिओ वेगळा वाटणार आहे कारण मी आज आईकडे आलेली आहे राहायला. माझा भाऊ गावी गेला आहे गणपतीसाठी, म्हणून मी इथे आली आहे. आईला जमत नाही जेवण वगैरे काय करायला, म्हणून मी इथे आले आहे करायला. चला तर मग आता चालू करूया आपण करायला. कढई तापू दे. आता मी तेल टाकते. कढई तापली आहे. तेल सांगायला मग अशी मी विसरले. 2-3 चमचे तेल टाकायचं. लागलं तर आपण परत टाकू शकतो. आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता तेल तापलंय नाही, जरा तापू दे चांगलं. एक चमचा मोहरी, जिरं 1 चमचा. आता हे ढवळून घेऊया सगळं. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला थोडा नरम झाला पाहिजे भाजून. त्यामध्ये थोडीशी साखर टाकूया. अर्धा चमचा साखर. आज तुम्हाला हे सगळं नवीन नवीन दिसणार आहे. हळद थोडीशीच आहे. शिमला मिरची टाकूया कारण मसाला जरा मागूनच घालायचा. शिमला मिरची चांगली फ्राय झाली ना, त्यानंतर लास्टला मसाला आणि खोबरं टाकायचे. शिमला मिरची चांगली भाजली पाहिजे. जरा थोडं पाणी पण टाकावं लागेल ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा, हे अर्धा ग्लास. साखर वगैरे झालं सगळं टाकून. लास्टला मसाला घालायचा आणि खोबरं. मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून घेते आता. 1.5 चमचा टाकू. आता जरा ढवळून घेते आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. थोडंसं म्हणजे अर्धा चमचा हे टाकायचं, ग्लास फक्त. हे बघा, शिजायला पाहिजे भाजी चांगली ती. शिजण्यासाठी आपण ताटली ठेवू याच्यावरती अशी झाकून, म्हणजे आतमध्ये शिजतील शिमला मिरची चांगली. किती मिनिटं? 5 मिनिटं ठेवायची. अशी झाली आता भाजी. मध्ये एकदा काढून मी ढवळलेली, अशी मधून ढवळायची एकदा काढून. आता याच्यामध्ये थोडंसं मसाले पूड टाकते. मिरची पूड, सॉरी, जास्त नाही टाकायची. 1 अर्धा चमचा टाकायची कारण मिरच्या आहेत ना, त्या तिखट नसतात म्हणून मसाला थोडासा टाकायचा त्याच्यात. पूड नुसती मिरचीची. काय घातलं? खोबरं घातलं. आता हे ढवळून घेते पूर्ण. माझे 600 सबस्क्राईब पूर्ण होत आले आहेत. तुमचा धन्यवाद. तुम्ही असेच माझ्या पाठीशी उभे राहा, म्हणजे मला हे असं एक एक रेसिपी करून दाखवायला आनंद वाटेल.
आणि चित्राताई परब हे माझे पहिलेपासूनच रेसिपी बघत आले, त्यांचे पण धन्यवाद. पहिल्या सुरुवातीपासूनच ते अजूनपर्यंत बघतात, सपोर्ट करतायत मला, त्यांचे खूप खूप धन्यवाद. म्हणजे सगळ्यांचेच धन्यवाद. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.